तोरण झुंबर बांधा हो दारी, करा की स्वागताची तयारी. माझी गौराई येणार हो माहेरी, माझी गौराई येणार हो माहेरी. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलं लाडको कोकण या यूट्यूब मराठी चॅनलवर. तर मित्रांनो, गणेश उत्सव चालू झाला आहे आणि गणेश उत्सवाचा आज आहे तिसरा दिवस आणि आज आहे गौरी आव्हान, म्हणजे आपण गौरीला आणायला जाणार आहोत. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि गौरी आपल्या घरी नसते ॲक्च्युली, आमचं जे देवघर आहे मूळ घर ते आमच्या घराच्या वरती आहे. तुम्हाला मी थोड्या वेळात ते दाखवीनच. आणि तिथे आपण आता जाणार आहोत आणि तिथून मग आपला ओहोळ आहे छोटासा, तिथे आपण जाणार. तिथून मग ते काय तिथे काय करायचं असतं ते म्हणजे ॲक्च्युली मला माहीत नाही आहे, कारण काही दरवर्षी तर मी जात नाही, यावर्षी फर्स्ट टाईम जाणार आहे. आणि लेडीज लोक जास्त जातात त्यामध्ये आणि मी जेंट्स पहिल्यांदाच जाणार आहे आणि तुम्हालासुद्धा छोटासा हा व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर सुरुवातीला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की एक छोटासा सीन मी करत होतो वॉटरफॉल टाईप, तर तो एक दाखवतो. आणि आमचा गणपतीची आत्ता जस्ट पूजा करून आलो आहे, तर तुम्हाला थोडंसं आमच्या गणपतीचं दर्शन करवतो आणि मग आपण आपल्या देवघरात जाऊया. तर मित्रांनो, हा आता आपला बाप्पा आहे. थोडंसं डेकोरेशन तर तुम्हाला मागच्या वेळी मी दाखवलंच होतं, पण आता बाप्पा आपले आरासमध्ये विराजमान झालेले आहेत. थोड्या वेळानंतर मी तुम्हाला मित्रांनो आपल्या देवघरातील जो गणपती आहे तोही दाखवणार आहे. तर आता तुम्हाला हा छोटासा वॉटरफॉल जो बनवला होता त्याची एक झलक तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण देवघरामध्ये आलो आहेत आणि माझी ताई म्हणजे थोडक्यात माझी वहिनीच लागते. तर तिला आपण विचारूया काय प्रोसिजर असते, म्हणजे गौरी आणण्याची काय प्रोसिजर असते ती थोडक्यात आपण तिच्याकडून समजून घेऊया. तर ताई, काय आहे म्हणजे काय प्रोसिजर आहे? अगोदर हळदीचं रोप, तुळशीचा माडा, सोनतळ आणि तिरडा आगाडा मोठ्या, हे सगळं आणायचा आणि ते ह्याच्यात बांधायचं. बांधून झाल्यानंतर एक भांडगण त्याच्यात भरायची, निवेदासाठी फळ, हळद, पिंजर, पंती, विडो, माचीस, अगरबत्ती, धूप, कापूर, रांगोळी. आणि त्याच्यानंतर तिकडे गेल्याच्यानंतर सारवायचा. सारवून झाल्याच्या नंतर रांगोळी घालायची. रांगोळीच्या नंतर हे सगळं बांधलेली ही वस्तू अशी खाली ठेवायची आणि त्याची पूजा करून झाल्याच्या नंतर हळद पिंजर घालून पूजा करून झाल्याच्या नंतर 7 खडे घ्यायचे, ते भरायचे आतमध्ये आणि तोंडात पाणी घेऊन झाल्याच्या नंतर हे भरायचं आतमध्ये आणि घरी घेऊन यायचं. घरी गेल्यानंतर मग पाणी तोंडातला घरी गेल्यानंतर ह्या घरात ठेवल्याच्या नंतर तोंडातला पाणी येऊन बाहेर थुकायचं. तोपर्यंत ह्या असं म्हणजे तोंडातनच घेऊन यायचं. आणि ते खडे काय आपण डोळे टाकून वगैरे घ्यायचं असं काय? काय? हा, डोळे टाकून घ्यायचे. ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चांगली माहिती मिळाली आणि प्रत्यक्ष तुम्हाला दाखवणारच आहे तिथे गेल्यानंतर की काय नक्की प्रोसिजर आहे आणि कशी गौर आणतात ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर चला आपण पुढे निघूया गौर आणण्यासाठी. भरपूर पाऊस चालू झाला आहे मित्रांनो आणि एकदम रस्ता सुद्धा डेंजरसच आहे, त्याच्यामुळे एकदम सावकाश चालावं लागतंय.
जरा मोठ्या. तर मित्रांनो फायनली आपल्या देवघरामध्ये गौर आणून झालेली आहे, गौरी आणून झालेली आहे, बरोबर ना? ताई मला थोडं सांगते की असं नको बोलू तसं नको बोलू. तर ठीक आहे, गौरी आपण घरी घेऊन आलेलो आहोत. आता तुम्ही तो बघितलात. आणि हे आपलं देवघर आहे, आपला देवघरातला बाप्पा आहे. आणि